हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि पुढील 3 दिवसात काम संपवून 4थ्या दिवशी गोव्याला पाणी पुरवठा करण्याचं नियोजन आहे त्यांचंसुद्धा वरचेवर लक्ष असतं काम कुठल्या स्टेजला आलेलं आहे। आज आपण तिलारी पाटबंधारे जो प्रकल्पाचा हा डावा कालवा आहे, हा डावा कालवा गोव्याला जो कालवा जातो या ठिकाणी रविवारी या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी हे भगदाड पडून हा कालवा फुटण्याचा प्रकार घडला होता। त्यामुळे गोव्याला जे जाणारे पाणी पुरवठा आहे हा त्या रविवारपासून आज बंद झालेला आहे। आज रविवारपासून आज 3 दिवस झालेले आहे। या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या युद्ध पातळीवर हे काम चालू आहे। इथले स्थानिक ठेकेदार म्हणा किंवा गोव्यातील कार्यकारी अभियंता किंवा गोव्याचे मंत्री म्हणा हे या ठिकाणी तळ ठोकून आहेत। त्यांचा पाठपुरावा वारंवार या ठिकाणी आहे। युद्ध पातळीवर आता या ठिकाणी काम चालू आहे। येत्या रविवारपर्यंत हे काम पूर्ण होऊन गोव्याला जो पाणी पुरवठा आहे हा सुरळीत पाणी पुरवठा होणार आहे। त्यामुळे शेतकऱ्यांचे होणारे हाल हे इथं शेतकऱ्यांना हे 2-3 दिवस फक्त हाल सोसावे लागणार आहे। रविवारपर्यंत या ठिकाणून या कॅनलमधून हा पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे असे या ठिकाणचे ठेकेदार म्हणा किंवा या ठिकाणचे अभियंता जे आहेत यांनी आज या ठिकाणी सांगितलेलं आहे। आणि या ठिकाणी आपण पाहू शकता मागच्या वेळी पण या ठिकाणी कालव्याला भगदाड पडून हा कालवा फुटलेला होता। आपण कालव्यांची परिस्थिती पाहू शकता, एकदम बिकट अवस्था या कालव्यांची झालेली आहे। त्यांचं कॉन्क्रिटीकरण हे पूर्णपणे वाहून गेलेलं आहे। त्यामुळे शेतकऱ्यांची एवढीच मागणी आहे की हे जे कालवे साधारण ह्याला 30-35 वर्ष झालेलं आहेत। तिलारी प्रकल्प ज्यावेळी निर्मिती झाली त्यापासून जे हे कालवे आजपर्यंत याला 30-35 वर्ष झालेले आहेत। हे कालवे पूर्णपणे डागडुजी करून सुरळीत गोव्याच्या धर्तीवर जसे कालवे आहेत तसे या महाराष्ट्रातील दोडामार्ग तालुक्यातील हे कालवे सुरळीत करावे, कॉन्क्रिटीकरण व्यवस्थित करावे, आजूबाजूची झाडी झुडपी ही सगळी साफ करावी अशी या ठिकाणच्या शेतकऱ्यांची मागणी आहे। प्रुडंट मीडियासाठी लव परब, दोडामार्ग।